कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। MP अनंत कुमार हेगडे सहित 17 MP कोरोना पॉझिटिव्ह। कोरोना भयात कुमटा भितर एक आठवडो किराणी दुकान बंद। मुसळधार पावसानिमित्त उत्तर कन्नड जिल्ह्यात मुखाले 3 दिवस रेड अलर्ट। शिर्शी भितर प्राणी हत्या थांबतेना। मुसळधार पावसान भटकळा भितर 2 घरां कोसळून पडली। आता सविस्तर खबरो। MP अनंत कुमार हेगडे सहित किमान 17 MP कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। सोमवार सकाळी पावसाळी अधिवेशन सुरू जावचे पहिले अनंत कुमार हेगडे, मीनाक्षी लेखी, परवेश, साहिब सिंग सहित 17 MP पॉझिटिव्ह मेळ्ळे। सप्टेंबर 13 आणि 14 तारखेक लोकसभा सदस्याक कोविड टेस्ट केली। त्यांना BJP पक्षाचे 12, VRS काँग्रेस पक्षाचे 2, शिवसेना पक्षाचे 1, DMK पक्षाचे 1 आणि RLP पक्षाचे 1 MP कोरोना पॉझिटिव्ह मेळ्ळे। संसद अनंत कुमार हेगडे कोरोना सुरू जाले तेन्नाच्यान मास्क म्हणत घालती नाशिल्ले। कुमटा भितर कोरोना कसोच थांबतेना। ह्या कारणां लागून किराणी व्यापारी संघटनेन एक आठवडो दुकान बंद करचे निर्णय केला। दिवसेंदिवस कुमटा शहराची संक्रमित लोकांची संख्या वाडटी आशिल्ल्या कारणान 16 ते 22 सप्टेंबर मधल्यान संक्रमणाचो प्रसार थांबचेसाठी किराणी दुकान बंद दवरचे निर्णय घेतला। एक आठवडो किराणी होलसेल आणि चिल्लर व्यापार बंद दवरच्या सार्वजनिक लोकांक सहकार्य करूंक जाय म्हण किराणी व्यापारी संघटनेन सांगला। आमगेले थोडे व्यापारी संक्रमित जावूंक लागलात, तशें म्हण आमी सार्वजनिक लोकांच्या आरोग्या दृश्टीन किराणी दुकान बंद दवरतात। सार्वजनिक लोकांक सहकार्य करचे, मास्क वापरचे आणि सामाजिक अंतर पालन करचे म्हण किराणी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष शेषगिरी शानबाग हेमी सांगला। उत्तर कन्नड जिल्ह्या भितर थांब नासतना पावस पडटी आसा। राज्याच्या करावळी भागात आयच्यान सप्टेंबर 17 तारीख पर्यंत भारी पावस पडचो संभव आसा आणि या भागातल्या 3 जिल्हे दक्षिण कन्नड, उत्तर कन्नड आणि उडुपी रेड अलर्ट जारी केला। या भागात 50 किलोमीटर वेगान वारो येवचो संभव आसा म्हण मच्छीमारी लोकांक समुद्रात वचनाका म्हण सांगला। शिर्शी अरण्या भितर राज्यातल्या प्राण्याली हत्या प्रकरण वाडटी आसा। शिर्शीच्या रानात डुक्कर, कडवे, बर्क आणि अन्य प्राणी आसात। गेल्या 2 वर्षांकडे भरपूर प्रमाणात प्राण्याली शिकार जाती आसा आणि प्राण्याबरोबर प्राणी तस्कराचे बी काम जोरात चलते आसा। वन्य प्राणी लागींच्या शेतात येऊन घेवन पीक वाढ करतात। तेमगेल्या नियंत्रणासाठी थोडे शेतकरी लोक शिकारी करतल्याक माहिती दितात। मागीर रात्री वेळार शिकारी लोक वन्य प्राणीले मार्ग पळोवन शिकार करतात। या दिसाकडे शिकार करचे प्रमाण वाडटी आसा। त्याक लागून शिकारी करतल्याकच न्ही, वन्य प्राणी बद्दल माहिती दितल्याचेर बीन प्रकरण दाखल जातले म्हण सहाय्यक अरण्य संरक्षक अधिकारी D रघु हेमी सांगला। उत्तर कन्नड जिल्ह्या भितर थांब नासतना पावस पडटी आसा आणि ह्या पावसा लागून भटकळ तालुक्यात 2 घरां कोसळून पडली। जाल्यार घरातल्या सदस्याक जिवाक कसलो बीन अपाय जावूं ना। अधिकारी लोकांनी येवन निरीक्षण केले। तशेंच भटकळा भितर शाळेची उणत बी कोसळून पडली। लगातार पावस पडते आशिल्ले निमित्त सकल गांवचे लोक उदकान बुडून गेले। या पावसा लागून मच्छीमारी आणि पातीपुटी आशिल्ल्या लोकांक समुद्रात वचपाक निषेध केला। इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।